मावशीशी खेळत होतो, मावशीशी मावशी दमली होता, तुला कंटाळा नाही आला? दमला नाही तू खेळून खेळून? ओके मम मम करायची, मम करायची, मम करायची, ओ मम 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 मिताली काय ग काय झालं? आज ऑफिस सुटल्यावर तू कुठे गेली होतीस कपडे बिपडे बदलून? कुठेच नाही. कसं शक्य आहे? मी पाहिलं तुला आणि मी तुला हाक सुद्धा मारली, पण तू माझ्याकडे लक्ष न देता निघून गेलीस. अगं काहीतरी काय, मी कधीपासून इथेच आलेली आहे, इथेच बसली. हवं तर रंजुताईला आणि रमेशीला विचार. हो मनीषा वहिनी, ती कधीपासून इथेच आहे. आज ऑफिस सुटल्यावर मी तुला ऑटो पकडताना पाहिलं. मी गाडी थांबून तुला हाक सुद्धा मारली, पण तू माझ्याकडे लक्ष न देता निघून गेलीस. अगं कसं शक्य आहे, मी इथेच बसले कधीपासून. काय मग मी कोणाला पाहिलं? चिकिशा पाहिलं ना रमेशजी, काय काय सहन करावं लागतं मला. पाहतोय पाहतोय, सगळं काही पाहतोय मी मिताली. रमेशजी मी मितालीशी बोलते, तुम्ही प्लीज मध्ये मध्ये बोलू नका. मनीषा वहिनी मी सुद्धा मितालीशीच बोलत होतो. आज मला थोडा उशीर झाला आणि ती ऑटो पकडून निघून गेली म्हणून, नाहीतर आज मी जिगीशाला घरीच घेऊन आले असते. नशीब. काय नशीब? नशीबच वाईट आहे, दुसरं काय. आमच्या दोघींच्या नशिबातच नाही आहे भेटणं. आहे ना, मुंबईतच आहे ना, जाणार कुठे, येईलच कधीतरी समोर. हो ना. काय हे मनीषा वहिनी, अरे आपल्या घरात चाललंय काय, टेन्शन किती आहेत, आणि काय तुमचं हे मिताली जिगीशा मिताली जिगीशा चाललंय? मी जिगीशाला बघितलं होतं तेव्हा सगळ्यांसमोर तुम्ही मला असंच वेड्यात काढलं होतं ना, आठवतंय? आठवतंय ना, कारण तुम्ही मितालीलाच जिगीशा म्हणून घेऊन आला होतात आणि तो मूर्खपणाच होता. मग कशावरून तुम्ही पाहिली ती जिगीशा नसेलच. बस अगं बस काय, एवढंस तर राहिलंय. चल आई पटकन. आई काय ग, मला काहीतरी महत्वाचं सांगायचंय तुम्हाला. मनोजने सिल्वर एक जॉईन केली हे सांगायचं होतं ना तुला. काय मनोजने सिल्वर एक जॉईन केली? टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे त्याच्यात, येईल लवकरच परत, हेच सांगायला आली होतीस ना? नाही. मग आई आज ऑफिस मधून येताना मी जिगीशाला पाहिलं. अगं रमेश सारखाच तुझाही काहीतरी गैरसमज झाला असणार. नाही आई, हा गैरसमज नाही, मी माझ्या डोळ्यांनी तिला पाहिलं. अगं असे भास होतात कधी कधी. नाही हो, माझ्यावर विश्वास ठेवा, हा भास नव्हता. मी तिच्याशी बोलण्यासाठी गाडीतून उतरले सुद्धा, पण तेवढ्यात ती ऑटो पकडून निघून गेली. मिताली त्या वेळेला कुठे होती? ती ऑफिस मधून थेट इथे घरी आली, शिवाय तिचा ड्रेसही वेगळा होता. मनीषा या असल्या अवास्तव गोष्टींना महत्व देऊन आपणच त्यांचं महत्व वाढवत असतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करायला हवं. त्यापेक्षा आपल्या कंपनीच्या एक्सपान्शनवर कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. नाही आई, तुम्हाला वाटतं तेवढं साधं प्रकरण नाहीये हे. ही मुलगी आपल्याला फार महागात पडली. बघितलंच रंजुताई, या घरात तू आणि रमेशजी सोडल्यास मला कुणीच आपलं समजत नाही. अगं मनीषा वहिनीने जिगीशाला तर बघितलं नसेल ना? काय माहिती, कि तुझ्यासारख्याच दिसणाऱ्या दुसऱ्या कुठल्या मुलीला बघितलं असेल. तुला सांगू का, ती मनीषा वहिनीला सतत मला पाण्यात पाहत असते, तिला सगळीकडे मी नाही तर जिगीशाच दिसत असते. नाही पण मी काय म्हणतो, अशी चर्चा करण्यात काय अर्थ आहे?
जेव्हा जिगीषा आणि मिताली समोरासमोर येतील तेव्हा खरं काय ते कळेल नाही का? काय ग मिताली, ए रंजू एक छोटस काम करतेस माझ, एक कभर चहा घेऊन येतेस माझ्यासाठी आत्ता या वेळेला? हो अहो जास्त चहा बरा नाही, ऍसिडिटी होते त्याने. अगं रंजू इथे टेन्शननी डोकं फुटायची पाळी आली, तू ऍसिडिटीच काय घेऊन बसलीस? प्लीज रंजू तुझ्याशी आणते. चला बेटा पण बाबांसाठी चहा आणि या. हा थँक यू रंजू. मिताली आज थोडक्यात वाचलीस नाही? तुमच्या विठू माऊलीची कृपा, दुसरं काय? हे बघ मिताली, तू सगळ्या जगाला फसवू शकशील, मला नाही, हे लक्षात ठेव. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव मिताली, जोपर्यंत मी तुला आय एम विथ यू म्हणतोय ना तोपर्यंत ठीक आहे. ज्या क्षणी मी म्हणेन की आय एम नॉट विथ यू, त्या क्षणापासून तुझे वांदे व्हायला सुरुवात होतील. तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाही. ही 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 असली नाटकं ना आईन समोर करायची, माझ्या समोर नाही. मिताली काकू, मनीषा वहिनीने आज जिगीषाला पाहिलं पण ती स्वतःच इतकी कन्फ्यूज झाली होती की आल्यावर माझीच चौकशी करायला लागली. नाही ते सगळं सांगितलंय मनीषाने मला, मी वेगळ्याच कामासाठी आले होते. तुझी सिल्वर एक्स मध्ये ओळख आहे कोणाशी? नाही कोणाशीच नाही. का नाही असंच विचारलं? अच्छा येऊ मी. आणि रमेश तू तू पोलीस स्टेशनवर कशासाठी गेला होतास? मी हो साईनी सांगितलं मला. अच्छा अच्छा ते होय. काही नाही अहो सहजच गेलो होतो. सहज पोलीस स्टेशनवर? हा म्हणजे काय आहे त्या बाजूनी चाललो होतो, म्हटलं साईची चौकशी करावी जरा, शिवाय बॉम्बस्फोटातील कोणी आरोपी सापडली की नाही त्याचीही चौकशी करावी म्हणून सहज सहज गेलो होतो. का तुम्हाला काय वाटलं? नाही मला काय वाटलं हे महत्वाचं नाही आहे, मला जे वाटलं तसं नाही आहे. खूप झालं. मनोज अरे इतकं काही घडलं आणि हे सगळं मला आईंकडून कळावं? सिल्वर एक्स हे आपले कॉम्पिटिटर्स आहेत आणि तू आपल्या कंपनीचा मालक आहेस. एक मिनिट मनीषा, तुमच्या कंपनीची मालकीण माझी आई आहे, मी तिथे फक्त नोकरी करायचो. आणि बघ एक्झिक्युटिव्ह एका कंपनीत दुसऱ्या कंपनीत जाणं हे खूप कॉमन आहे, तसंच मी एक नोकरी सोडून दुसरीकडे गेलो. आयुष्यातला एवढा मोठा निर्णय घेताना तुला मला तो सांगायची ही गरज नाही वाटली? हे तुझं खरं दुःख आहे, म्हणजे मी सिल्वर एक्स जॉईन केली तरी चालेल पण मी ते तुला सांगितलं नाही, खरंच चूक झाली आहे माझी. तसं नाही मनोज, आपण मनाने खरंच इतके दूर गेलो का रे एकमेकांपासून? का असं वागतोस तू? काय चुकलं माझं? तुझं काही चुकलं नाही, सगळ्या चुका माझ्या हातनं झाल्यात आणि मीच त्याचं प्रायश्चित करणार आहे. आणि बघ मनीषा, यापुढे मी तुला एखादी गोष्ट सांगेन किंवा तुझ्या बरोबर काही शेअर करेन ही अपेक्षा करू नकोस, कारण खरंच त्या बाबतीत आपण एकमेकांपासून फार दूर गेलो. अरे जान्हवी ये ना, ये बस बस. कशी आहेस? मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? मी पण बरी आहे. बिंदूताई कशा आहेत आता? ऍक्च्युली मी त्यांनाच भेटायला आली आहे. आई कुमारने मला सगळं सांगितलंय, फार भयंकर घडलं ना. आत्ताच ढगा डोळा लागलाय ग पोरीचा. हो का? नाही मग राहू द्या, झोपू द्या त्यांना, उगा झोपू नको ना. पण आई कुमारने या सगळ्या विषयाबद्दल इतकं छान लिहिलंय ना.
माझी खात्री आहे त्या डॉक्टरला आता जास्तीत जास्त शिक्षा होणार. लोक इतकी संतापली आहेत माहितीये. तो डॉक्टर बाहेर असता ना मारलंच असतं त्याला. आई, कुमारने त्या भाई विषयी सुद्धा खूप छान लिहिलंय ना. पण आई, भाई हा खूप वाईट माणूस आहे. आणि कुमार, हे बघ, पत्रकारिता म्हटली की ही अशी माणसं मध्ये येणारच. अगं त्याला करू दे ना काय करायचंय ते. जरा सांभाळून केलं म्हणजे झालं. फार तापट आहे ग तो. जरा काही झालं ना की एकदम चिडतो बघ. म्हणूनच तर काळजी वाटते मला त्याची. म्हणजे आई, असं डोक्यात राग घालून घेणं बरोबर आहे का? आई, तुम्हीच समजवा ना हो त्याला. तो तुमचंच ऐकतो हो. बरं सांगी ना. काय मॅडम, माझी कंप्लेंट करताय आईकडे? अरे नाही रे बाबा, तुझ्याबद्दल काही बोलत नव्हतो. बरं चला निघायचं ना ऑफिसला, शक्यतो वेळेत जाऊया आपण. हो अरे, बिंदुताईंना भेटायला आले होते पण त्या झोपल्यात. बरं झालं. नाही काय, सगळेच जण जर का तिला भेटायला लागले ना तर ती जास्तच घाबरेल म्हणून म्हणालो. चला निघूया आपण. ए कुमार, रंजुताईच्या बाळाला भेटून येऊ प्लीज. 5 मिनिट. ये पटकन. तू येतोयस? नाही, सकाळी सकाळी त्या रमेशचं थोबाड नको बघायला. तू ये पटकन. येते 5 मिनिटात येते. ते शांतपणे बसा आणि म्हणा बघू. निवड. अरे अरे, चोर कुठला? मी बसवतो, तू त्याला टाळ्या वाजवायला शिकव. बसो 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 बसो. बाबा कशी टाळ वाजवतात? वाजव तुम्ही. अरे झालं, ये ना, ये बस. कसे आहात? मी, आमचं काय चाललंय? विठू माऊलीची कृपा. तुझं कसं काय चाललंय? आज काय कुमारला भेटायला? नाही, ऍक्च्युली मी बिंदुताईंना भेटायला आले होते पण त्या झोपल्यात. मग म्हटलं संगीतला भेटूया. आपले संगीत आपल्याकडे पाहुणे आलेत बेटा. बघितलं का कोण आलंय तुम्हाला भेटायला? जान्हवी ताई. येतो माझ्याकडे, येतो. येईल का? हो ये ना. जान्हवी, चहा घेणारस तू? नाही, नको. आय बोबडू, काय करतो? नाही ओळखलं मला. किती मोठा झाला ना. हो ना. मग जान्हवी, कसा चाललाय तुमचा वृत्तभेद? मस्त. रमेशजी, तुम्ही कुमारचं आर्टिकल वाचलत का, किडनी स्कॅन्डल वरच? हो. कसं वाटलं? ठीक आहे. आता काय, हे घरचंच प्रकरण, त्यामुळे त्याला काय सगळं ऐकतच मिळालं होतं. नाही पण कुमारने लिहिलं होतं चांगला, तसा तो बरा लिहितो. एनिवे, निघते मी, मला उशीर होतोय. ओके, कुमार वाट पाहतोय. बाय संगीत. टाटा कला जान्हवी. टाटा. बाय. रमेशजी थँक्स. मला का थँक्स म्हणाली असेल? मे आय कम इन मॅडम? या पुजारी. येस मॅडम. पुजारी, मी मुद्दामच बोलावून घेतलं तुम्हाला, महत्वाचं काम आहे. पुजारी, मला गेल्या 6 महिन्यातल्या आपल्याला मिळालेल्या आणि न मिळालेल्या ऑर्डर्सची डिटेल इन्फॉर्मेशन पाहिजे. पण मॅडम, आधीच्या ऑर्डरची इन्फॉर्मेशन घेऊन आपण काय करणार? नाही म्हणजे त्यापेक्षा आपण पुढच्या ऑर्डरकडे लक्ष दिलं तर बरं होईल असं मला वाटतं. चुकीचा विचार करताय तुम्ही. काय आहे, मला थोडा अभ्यास करायचा आहे. अभ्यास? हां, म्हणजे यापूर्वी आपल्याला ज्या ऑर्डर्स मिळाल्या त्या नेमक्या कशामुळे मिळाल्या, आणि ज्या ऑर्डर्स आपल्याला मिळाल्या नाहीत त्यावेळी आपल्या कॉम्पिटिटर्सनी काय रेट ऑफर केला होता, हे सगळं मला चेक करायचं आहे. हां, तर या फाईल्स मला संध्याकाळपर्यंत मिळायला हव्यात. येस मॅडम. पुजारी,
हे कंपनी वॉर आता दिवसेंदिवस भयानक होत जाणार. त्या वॉर मध्ये आपल्याला कमी पडून चालणार नाही. यस मॅडम. चला कामाला लागा लवकर. यस मॅडम. केवढं मोठं झालं आता ते माझं जानू. असं जानू संगीत अरे आईचे खूप काम राहिले बेटा. तुला असे घेऊन बसली तर आई काम कसं करणार. हो मला माहितीये तुला भूक लागली येते दूध प्यायचंय. आपण थोडेसे काम करूया आणि मग दूध पिऊया. हा छान आहे की नाही संगीत. चांगला माझं बाळ आहे ग. म्हणजे काही ही घ्या बाळाच्या दुधाची बाटली. बाळाच्या दुधाची वेळ झाली आहे ना. अगं पण नाही ना भीड नाही. संगीतला भूक लागली असेल त्याला दूध पाजा पाहू. संगीत आपल्यासाठी दूध कोण घेऊन आलंय बघा. सुजाता मावशी. सुजाता मावशीला थँक्स म्हणा बघू. थँक्स सुजाता मावशी. मला थँक्स म्हणलं तर मी रागवीन बरं का संगीत. तुम्ही दूध पाजा मी राहुल साहेबांना कॉफी देऊन येते. हा राहुल दादाला. हो सुजाता प्लीज माझं एक छोटंसं काम करशील का ग. बोला ना. अगं त्याला दूध पाजायचं आहे ना. माझे थोडेसेच कपडे बाळात घालायचे राहिलेत. प्लीज जरा घालशील का. त्यात काय एवढं. अहो घालीन की मी. तुम्ही जा दूध पाजायला. थँक्स. हा चलो आपण दूध पिऊया. हा चलो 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 चलो. या रंजनाचा आपल्याला कोणत्याच बाबतीत अडथळा येणार नाही.